नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीतल्या रोजच्या वानगडी या चॅनलमध्ये मी छगनबाड आपलं सरसे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नाशिक या ठिकाणी मालोदे यांच्या प्लॉटवरती आहे आणि हा प्लॉट नंबर आपण एंट्री केली प्लॉट नंबर 1 मध्ये. त्यांच्या मते प्लॉट नंबर हा 2 आहे, पण आपण पहिल्यांदा याच्यात आलो आहे त्यामुळं प्लॉट नंबर हा 1 असं कन्सिडर करू. आणि याच्यामध्ये ही पॅलेडियन व्हरायटी आहे आणि ही पॅलेडियन व्हरायटी इतका जबरदस्त प्लॉट आणि ही आपण पॅलेडियन 1 नंबर आणून या ठिकाणी दाखवले. आणि असा प्लॉट साहेबांच्या मते कुठेही नाशिकमध्ये उपलब्ध नसणारच आहे आणि जर असेल तर त्यांनी त्याच्यासाठी बक्षीस ठेवले. आणि हे तुम्ही बघतायच आणि तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघतायच की फळांची साईज आहे आणि ग्रोथ आहे. आणि तुम्हाला तो नाशिकमध्ये फर्स्ट रँकनं विकलेला माल ह्याचे 2 खोडे झालेत आणि मागच्या खोड्याला 1 नंबरनं हा विकलेला माल आहे. त्याचं तुम्हाला मी स्क्रीनवरती पूर्ण बिलिंग दाखवतोयच. आणि ही पॅलेडियन व्हरायटी 2 खोड्याला डिटेल्समध्ये तुम्ही चेक करतायच की याच्यात किती ॲव्हरेज निघालं आहे, उत्पन्न वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो आहे. आणि मालोदे साहेबांनी सुद्धा भरपूर कष्ट घेऊन या ठिकाणी या मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पन्न घेण्याची अपेक्षा, प्लस साहेबांचं ऑनलाईन ट्रीटमेंट, ज्यांना असं वाटतं की साहेबांचं ऑनलाईन ट्रीटमेंट ऑनलाईन कसं होईल काय होईल, तर हे ऑनलाईन प्लॉट आहे. आणि याच्या अगोदरचा तुम्हाला आय बटनमध्ये मी तुम्हाला देतोयच लिंक, की त्या लिंकवर जाऊन तुम्ही ह्याच प्लॉटचा लागणीचा व्हिडिओसुद्धा बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक देतो आहे. आणि हा पॅलेडियनचा प्लॉट आणि पुढं आपण हनीचा प्लॉट बघणार आहे आणि हनी व्हरायटी कशी आहे काय याच्याविषयी तुम्हाला पूर्ण डिटेल्स. आणि तुम्हाला सांगितलंच मागाशी की साहेबांनी टोमॅटोमध्ये तार तुटते, बघा हे टाटाची तार आहे तर तार तुटते हे आपण बघितलंच, परंतु मिरचीमध्ये साहेबांनी तार तोडून दाखवले. एवढं माल याच्यावरती लावून दिलेला आहे आणि शेतकरीसुद्धा त्याच पटीत खर्च करतायत आणि कष्टही करतायत. कष्टाशिवाय फळ नाही ते तंतोतंत तुम्हाला बघायलाच मिळतं. तुम्हाला दाखवतोयच बरं का. याच्यामध्ये बघा याच्या हे एका झाडाला किती सेटिंग आहे सध्या आणि हे कशामुळं झालं हे झाड पडले ते तुम्हाला लास्टला सांगणार आहे मी. तर याच्यामध्ये बघा 1 2 3 4 5 6 इथं खाली 7, या साईडला इथं 8 आहे, 9 10, याच्यावरती 10 मिरच्या हे तोडायला आलेल्या मिरच्या आहेत. आणि वरती बघा याला कळ्या आणि सेटिंग अवस्था तुम्हाला दिसते. आणि ह्याच्यातले जे बारीक कळी होती ते सेटिंग पडलेलं आहे, कारण बघा हे तार तुटून पडले अक्षरशः. तर त्याच्यावरती इतका लोड झाला की हे तुटले. तर तुम्हाला समजेल की हे तार फक्त टोमॅटोमध्ये तुटू शकते हे तुम्हालाही माहिती आहे. पण यावर्षी भुजबळकर साहेबांनी ही तार मिरचीत तुडून दाखवली. तर ह्याच्यापेक्षा आणि तुम्हाला काय सांगण्यात म्हणजे याच्यापेक्षा वेगळं काय सांगू शकत नाही. तर हे सेटिंग आणि हे बघा इतका जबरदस्त प्लॉट आहे. तर व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघणारच आहे तर पुढे बघा चला. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट नंबर 2 आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मी घेऊन आलो आहे आणि बाकीचे सर्व साहेब वगैरे किंवा शेतकरी त्या साईडला आहेत. तर सदर व्हिडिओमधून घेऊया शेतकऱ्यांना माहिती आणि घेऊया साहेबाकडून सर्व डिटेल्स जाणून चला. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण 3 नंबरच्या प्लॉटवरती आहे आणि हा हनीचा प्लॉट आहे. आणि हनी आणि पॅलेडियन कशी ओळखायची ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगतोयच. तर त्याच्यातला डिफरन्स तर शेतकरी मित्रांना या ठिकाणी विचारूया आपण. तर सर्वप्रथम यांना विचारूया की त्यांना काय वाटलं. नमस्कार साहेब. नमस्कार, मी स्वप्नील केदार,
दिंडोरी तालुक्यातल्या उमराळे गावचा, नाशिक जिल्ह्यात येतं आमचं गाव. साहेबांचं पहिल्यांदाच मी प्लॉट बघतोय. साहेबांच्या मार्गदर्शनाचा खाली बघून खूप म्हणजे मनाला इतकी शांतता मिळाली की खरंच साहेबांचं मार्गदर्शन लाभल्यानंतर इथून पुढं आम्हालाही असंच मार्गदर्शन साहेबांचं होईल असं वाटतंय. आणि आमचेही प्लॉट असेच होतील. एक नवीन व्हरायटी साहेबांनी आणलेली आहे. सुरुवातीच्या याच्यात पाऊस पण होता आमच्या या भागात, तर त्या पावसाच्या याच्यात पण याचं सेटिंग खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांना विचारूया आपण की काय म्हणजे तुम्हाला कसं वाटलं किंवा एवढा खर्च तुम्ही विश्वास ठेवून केला, तर त्याच्याबद्दल जरा आमच्या व्ह्युअर्सना सांगा जरा. खरं तर हे जे डोबळीचं पीक आहे आम्ही करत नव्हतो. खरं आम्ही द्राक्ष शेतीतले मास्टर होतो. अजूनही आमच्याकडे द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु सततच्या वातावरण बदलामुळे द्राक्ष शेतीमध्ये तोटे यायला लागले. म्हणून थोडासा पीक बदल करावा म्हणून आम्ही या पिकाकडे वळलो. सुरुवातीला खर्च हा फार मोठा होता, परंतु ज्यावेळेस आमचा पहिला तोडा दुसरा तोडा निघायला लागला आणि आम्ही ठरवलं होतं की एक ॲव्हरेज जरी आम्हाला रेट मिळाले तरी आपले पैसे वसूल होतील, परंतु ॲव्हरेज रेट मिळणं आणि त्या पिकानं त्याच्या आम्ही प्लॅनिंग केलेल्यानुसार परफॉर्मन्स देणं, ह्या दोन गोष्टी आम्हाला अपेक्षित होत्या. तशा त्याप्रमाणे झालेल्या आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. आणि या सर्व झालेल्या पिकाचं श्रेय आमचे कष्ट आहेच, परंतु जे काही टेक्निकल मार्गदर्शन आहेत ते सगळे बळवसकर सरांचे आहेत, त्यामुळे त्यांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कष्ट घेतलेच आणि तुम्ही या सगळ्या गोष्टी जरी जुळवून आणल्या असल्या तरी तुमच्या इकडे या भागात कन्सल्टंट भरपूर आहेत किंवा तुमचं सुद्धा नॉलेज यामध्ये आहेत. तर ज्या काही अडचणी आल्या त्यावेळेस तुम्ही जसं डिस्टर्ब होत होता त्यावेळेस काय वाटत होतं मनाला? बऱ्याच वेळा शंका हीच असायची कुठल्याही शेतकऱ्याला, असं वाटतं की आपण घातलेला पैसा कमीत कमी गेलेला पैसा यावा त्यानी की आपलं पुढचं आर्थिक नियोजन बिघडणार नाही, संपूर्ण कुटुंब चांगलं चाललं पाहिजे, हाच प्रत्येकाचा हेतू असतो. परंतु आता आम्ही पूर्णपणे समाधानी आहात. सुरुवातीचा 1 महिना थोडा अडचणीचा गेला, पण आता काही अडचण नाही. बरोबर. तर या ठिकाणी बघा 14 वर्ष, आपण त्यांचा पुढचा व्हिडिओ बघणारच आहे तुम्ही. तर 14 वर्ष अनुभवी शेतकरी आहेत आपल्याकडे, तर त्यांना विचारूया तुमचा जो 14 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याच्या पुढं ही जी हनी व्हरायटी किंवा हा प्लॉट आहे, तर काय म्हणायचं त्याच्याविषयी तुम्हाला? आता जे म्हणायचं ते आमच्या मित्रांनी बनलेलेच आहे. ते खरं सुंदर आहे, अप्रतिम आहे. सेटिंग भरपूर आहे, ड्रॉपिंग नाही आणि रोगप्रतिकार शक्ती सुद्धा ह्या व्हरायटीमध्ये जास्त आहे. आणि जो महाराष्ट्रभर ब्लॅक थ्रिप्सनं धुमाकूळ घातलाय, तर तो किती प्रमाणात वाटला तुम्हाला याच्यात? आता आल्यापासून मी प्रत्येक नुसतं फुल असं उमटून बघतोय, काय मला कुठं दिसत नाही. ब्लॅक थ्रिप्सवर चांगल्या प्रकारे कंट्रोल आहे आणि ब्लॅक थ्रिप्सवर साहेब कंट्रोल करतात ह्याच हेतून आम्ही त्यांची कन्सल्टिंग घेतली आहे आणि आता तरी खूप समाधानी आहे. थोड्याफार चुका आमच्या बंधूंकडून होतात, त्या आता साहेब त्यांना सांगतील. थोडंसं कव्हरेजच्या बाबतीमध्ये, पाणी नियोजनच्या बाबतीमध्ये ते आता सॉल्व्ह होऊन जाईल, परंतु अजून तरी कुठलाही प्रॉब्लेम नाही येणार नाही असं वाटतंय. बरं, साधारण तुमचा जो 14 वर्षाचा अनुभव आहे मिरचीत आणि त्याच्यामध्ये साहेबांच्या कन्सल्टन्सीमुळं तुम्हाला अतिशय जास्त खर्च करावा लागतोय का? खर्च कसं आहे, आमच्याकडे योग्य नियोजनाची दिशा नसल्यामुळे पावडर फर्टिलायझर दुकानामध्ये गेल्यानंतर दुकानदार जे देईल ते आम्ही घेतच राहायचो. समजा आम्ही एखादं प्रोडक्शन मागितलं तर दुकानदार दुसरा पुढे ठेवायचा, बळजबरीने तो घ्यायलाच लावायचा. परंतु साहेबांचं मार्गदर्शन असं आहे की प्रत्येक शेड्यूलमध्ये, आता त्यामध्ये आमचाही बराचसा अभ्यास आहे, नियोजन असं असतं की अंडीनाशक, अडल्ट नाशक आणि थ्रिप्स, म्हणजे त्या थ्रिप्सच्या 6ही अवस्था कशा नष्ट होतील याचं साहेबांचं त्याच्यावर लक्ष असतं. आणि पहिल्यापासून जर शेड्यूल अशा प्रकारे फॉलोअप केलं तर आपल्याला ब्लॅक थ्रिप्स, लाल कोळी याचा आपल्याला प्रादुर्भाव नक्कीच होणार नाही, असं आम्हाला दिसून आलं. पण खर्चाचा हिशोब करता पहिला खर्च जास्त होता का आत्ताचा खर्च जास्त आहे? कसं आहे, पहिला 1 महिनाभर आहे ना शेड्यूल एकदम चांगल्या प्रकारे फॉलोअप करावं. खर्च पूर्वी जो होता त्याच्यामध्ये कसं आम्ही कधी कधी दुकानदाराच्या आमिषाला बळी पडून एक्स्ट्रा खर्च करायचो, परंतु आता प्रॉपर कधी चौथ्या दिवशी स्प्रे गेला तरी चालेल, कारण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन इतकं सुंदर असतं की बिनधास्त चौथ्या दिवशी स्प्रे गेला तरी चालेल, काहीच अडचण नाही. पूर्वी आम्ही तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी वेगवेगळे स्प्रे घेऊन धावत सुटायचो. आज परिस्थिती तशी नाही आहे, खर्चामध्ये नक्कीच बचत आहे. हो.